दिवसांपासून प्रलंबित असलेल्या मडगाव नगरपालिका नगराध्यक्षपदाचा तिढा आज अखेर सुटलाय। नगराध्यक्षपदासाठी एकमेव अर्ज दाखल केलेल्या भाजपाच्या दामोदर शिरोडकर यांची नगराध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली आहे। पीठासीन अधिकारी विलास गावणेकर यांनी यासंबंधी औपचारिक घोषणा आज केली आहे। नगराध्यक्ष निवडण्यासाठी आज निवडणूक पार पडली। विरोधी गटानं नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीवर बहिष्कार घातल्यानं त्यांनी आपला उमेदवार दिला नाही। यापूर्वी जर आपण पाहिलं तर नगराध्यक्षपदाच्या झालेल्या निवडणुकीत दामोदर शिरोडकर यांना गोवा फॉरवर्डचे उमेदवार घनश्याम शिरोडकर यांच्याकडून 15 विरुद्ध 10 मतांनी पराभव स्वीकारावा लागला होता। यावेळी मात्र दामोदर शिरोडकर हे बिनविरोध नगराध्यक्षपदी विराजमान झाले आहेत। दामोदर शिरोडकर यांची नगराध्यक्षपदी निवड झाल्यानंतर नुकतेच भाजपात दाखल झालेले दिगंबर कामत यांनी त्यांचं अभिनंदन केलंय। तसंच उपनगराध्यक्ष पदाबद्दल अद्याप काही निर्णय झालेला नाही। यामध्ये आता सर्वांशी चर्चा करून पुढचा निर्णय घेतला जाईल असं कामत यांनी सांगितलंय। आता यापूर्वी झालेल्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत भाजपाच्याच 5 नगरसेवकांनी दामोदर शिरोडकर यांच्या विरोधात मतदान केलं होतं। याचा फटका बसल्यानंतर जागरूक झालेल्या भाजपानं पुन्हा अशी बंडाळी होऊ नये म्हणून भाजपाच्या 17ही नगरसेवकांना बेतालबाठी इथल्या तारांकित हॉटेलमध्ये परवा हलवलं होतं। एकूणच समोर विरोधक नसल्यामुळं दामोदर शिरोडकर बिनविरोध निवडून आलेत आणि भाजपाचा जीव अखेर भांड्यात पडलाय।